कोणी गेस्ट आयले री पॅज आनी या करून वाडले री सूपर हिट जाते. प्याज जेवच्या बाद लायक जाते. मी नाची बारीक प्रीती आहे. इथे मीठ लायता का. इथे हिंगा पिठी घालता. येते फिश फ्राय मसाला घालता. पाच मिनिट सारोन दवर का सकड ला पिठी बस लायल्या हांवें. तेंडली तळून जाल्ले आणि वयसून प्याज तेंडले तळलेले रेडी जाला. तुम्ही बी ट्राय करायची. मस्त इजी अस रेसिपी. कोणी गेस्ट आयले री पॅज आनी या करून वाडले री सूपर हिट जाते. खंडी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक करायची, कमेंट करायची आणि तो गो सुपर थँक्स म्हणून असं तान तो क्लिक करून तुम्ही एक सान अमाऊंट 40, 100, 200 अमाऊंटारी तुम्ही आमकां सपोर्ट करेत. थँक्यू.